नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे तुमचा पटेल भाऊ। कृषी नेटवर्कचा यूट्यूब चॅनल मध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहे। मित्रों, भेंडीचे उगमस्थान आफ्रिकेमध्ये आहे। भारतात भेंडीचा वेगवेगळ्या अनेक प्रजाती उपलब्ध असून सर्वाधिक उत्पादन घेणाऱ्या देशांमध्ये अग्रेसर आहे। मित्रों, याला हवामान कसे लागते? भेंडी पिकाला उष्ण व दमट हवामान चांगले मानवते। 22 ते 35 अंश सेल्सिअस तापमानात वाढ चांगली होते। भेंडीला जास्त थंडी सहन होत नसून 20 अंशापेक्षा कमी तापमानात उगवण शकता कमी होते व 42 अंशापेक्षा अधिक तापमानात फुलगड वाढून उत्पादन कमी होते। जमीन भेंडीची पीक हलक्या मध्यम तसेच भारी जमिनीत घेता येते, परंतु पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन असावी। मित्रों, आपण भेंडीविषयी सविस्तर माहिती या तरुण शेतकऱ्याकडूनच जाणून घेणार आहोत। चला तर मग जाणून घेऊया। सर नमस्कार। नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं आम्हाला। नमस्कार सर, माझे नाव नितीन बायदास शिशी, राहणार भटाणे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे। सर, आपण किती एकरमध्ये भेंडीचं पीक लावलेलं आहे ते सांगा बरं आम्हाला। एका एकरामध्ये 1/2 किलो बीज लावलेलं आहे। सर, आपलं जे क्षेत्र आहे हे क्षेत्र कोणत्या जिल्ह्याअंतर्गत येतं बरं, त्याबद्दल सांगा। जिल्ह्याचं धुळे जिल्ह्याअंतर्गत शेतीचं पीक घेतलं जातं। सर, आपण भेंडीचे जे पीक आहे याचं बीज किंवा रोप कुठून आणलेलं आहे त्याबद्दल मार्गदर्शन करा बरं। हे बीज लोकल मार्केटवर आमचे शिरपूर तालुक्याहून दुकानावरून आणलेलं आहे। सर, आम्हाला सांगा आपण भेंडीची कोणती जात निवडलेली आहे त्याबद्दल सांगा बरं। बोला। मी भेंडीची जात निवडलेली आहे नामधारी म्हणून जात निवडलेली आहे। उत्कृष्ट दर्जाची ही नामधारी जातीची भेंडी आहे। सर, आपण जे या पिकाची निवड केली म्हणजे बीजाची निवड केली, तर तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीकडे लक्ष देता बरं, त्याबद्दल सांगा। आपण लावताना पहिली गोष्ट म्हणजे कुठल्या जातीची भेंडी निवडताना चांगल्या गोष्टीची भेंडी निवडावी व ती लावताना व्यवस्थित नियोजन करून ती भेंडीची लागवड करावी व 9 इंचाच्या ह्याच्यात अंतर ठेवून भेंडीची लागवड वन साईडने करावे। सर, आपण भेंडीसोबत दुसरा अंतर्गत पीक घेतात का, त्याबद्दल सांगा बरं। याच्यात अंतरपीक घेता येत नाही, कारण अंतर कमी असल्यामुळे याच्यात अंतरपीक घेतलं जात नाही। सर, 1 एकरमध्ये भेंडीचं किती बीज लावलेलं आहे बरं, त्याबद्दल सांगा। 1 एकरात मी 1/2 किलो बीज लावलेलं आहे। सर, रासायनिक किंवा जैविक उपचार यांचे फायदे काय होतात बरं, त्याबद्दल मार्गदर्शन करा। पहिल्यांदा मी माझ्याकडे जैविक खत उपलब्ध असल्यामुळे मी जैविक खत भेंडीला दिली, त्याचं रिझल्ट चांगला आहे। नंतर काही काळानंतर रासायनिक खत बी दिलं, तर दोघांचा ॲव्हरेज जवळपास सेम आहे। तर रासायनिकपेक्षा जैविक खताला जास्त महत्त्व आहे। जैविकमुळे प्लॉट चांगला दिसतो आणि रासायनिकमुळे थोडासा कमी दिसतो। सर, आपण भेंडीचं जे पीक आहे ते कोणत्या महिन्यामध्ये लावलेलं आहे बरं, ते सांगा। मी भेंडीचं लागवड एप्रिल महिन्यात लावलेलं होतं। एप्रिल महिन्याचं लावायचं कारण हे आपल्या चांगलं मार्केटात चांगल्या प्रकारचा भाव मिळतो, कारण लोक कापूस पेरणी करतात, तर त्यामुळे पावसाळ्यात भाजीपाला जास्त भाव असतो, त्यामुळे आपण भेंडीची लागवड एप्रिल महिन्यात नियोजन करून आपण एप्रिल महिन्यात लागवड केलेली आहे। सर, भेंडीच्या 2 झाडांमधील अंतर किती आहे बरं, ते सांगा बरं आम्हाला। भेंडींचं 2 झाडांमधलं अंतर 9 इंच आहे। सर, मुख्यतः भेंडीच्या पिकामध्ये कोणती खतं टाकतात, त्याबद्दल मार्गदर्शन करा। मुख्य खत जे DAP वगैरे, नंतर 12-34-12, नंतर 052-34 वगैरे जे हे खत दिलं जातं, कारण त्याच्याने फ्लॉवरिंग चांगल्या प्रकारे येते आणि वाढबी चांगल्या प्रमाणात होते, उत्पन्नही तो वाढ होते। सर, आपण जैविक खत किंवा अजैविक खत यापैकी कोणते खत टाकतात आणि किती मात्रामध्ये टाकतात, ते सांगा बरं। जैविक खत एका एकराला 1 ट्राली खत दिलं जातं आणि रासायनिक खत 1 एकराला 2 बॅगा हे खत दिलं जातं, आणि 80 किलो खत हे रासायनिक दिलं जातं आणि 1 ट्राली खत हे जैविक खत दिलं जातं।
सर आपण भेंडीमध्ये सिंचाई किती वेळेस करतात बरं ते सांगा। पाणीचं नियोजन असं असतं, समजा आज आपण पाणी लावलं तर दुसऱ्या दिवशी तो जेव्हा तोडा येतो त्या दिवशी पाणी लागायला पाहिजे। म्हणजे पाणीचं नियोजन हे तोडल्यानंतर लगेच पाणीचं नियोजन करावं लागतं, त्याच्याने उत्पन्नात वाढ होते आणि भेंडी उत्कृष्ट क्वालिटी म्हणजे दर्जाची दिसते। सर भेंडी या पिकामध्ये कोणत्या प्रकारचे कीड येतं किंवा रोग येतात त्याबद्दल सांगा। भेंडी पिकामध्ये मावा, तुरतुरे, मिलीबाग वगैरे हे कीडनाशक जे असतं हे जास्ती करून पावसाळ्यात त्याचं प्रमाण असतं आणि उन्हाळ्यातही असतं, पण फवारणी केल्यानंतर त्याचा प्रादुर्भाव कमी होतो। सर आपण भेंडी या पिकामध्ये कीड नियंत्रण कसे करतात, कोणती कोणती फवारणी करतात त्याविषयी सांगा। तुरतुऱ्यासाठी आपण उलाला आणि बायो 303 फवारणी केल्यानंतर मावा तुरतुरे हे नष्ट होतात आणि आडीसाठी आपण कोराजन हा उपयोग केला जातो। कोराजनचा रिझल्ट चांगला असल्यामुळे त्याचं भेंडीतही उत्पन्नात वाढ होते। सर भेंडी या पिकामध्ये गवत होतं म्हणजे निंदणी कशा पद्धतीने आपण करता बरं त्याबद्दल मार्गदर्शन करा। जेव्हा आपण बीज पेरल्यानंतर 15व्या 21व्या दिवशी जेव्हा खत आहे आपलं गवत काढणीचं आपण निंदणीने आपण मजूर लावून त्याची निंदणी करावी। त्याच्यानंतर 3 वेळेस कोयपणी केली जाते। कोयपणीने त्याचं पूर्ण तण नष्ट होतं और आणि दिसायला पण चांगलं वाटतं आणि उत्पन्नातही वाढ होते। सर हे भेंडीचं जे पीक आहे हे 2.5 ते 3 महिन्याचं आहे, मग याची हार्वेस्टिंग किती वेळास करावी लागते आणि किती दिवसामध्ये करावी लागते ते सांगा बरं। ते हार्वेस्टिंग कमीत कमी 25 ते 30 वेळा करावी लागते आणि ते 2.5 ते 3 महिन्यापर्यंत हे पीक चालत असतं, तर 40 दिवसात याचं उत्पन्न चालू होतं, तर ते 40 दिवस पकडून तिथून ते 2.5 ते 3 महिन्यात आपल्याला हे भेंडी उत्पन्न देत असते। तोडणी किती दिवस? तोडणी ही दुसऱ्या दिवशी तो तोडणी करावी लागते, दुसऱ्या दिवशी फवारणी करावी लागते। सर आपण भेंडी हेच पीक का निवडलं बरं याबद्दल मार्गदर्शन करा। दोन तीन वर्षापासून मी दुसरा पिकाची नियोजन करत होतो, तर मला यावर्षी असं वाटलं तर आपण भाजीपाल्याकडे वळूया आणि भेंडीचं एक 2 वर्षापूर्वी मी भेंडी लावली होती तर त्याच्यात मला इंटरेस्ट वाटला, तर भेंडी ही पीक चांगले आहे, उत्पन्नही चांगलं देते आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न देते, त्याच्यामुळे मी भेंडीची निवड केली। सर आपण किती वर्षापासून भेंडीचं पीक घेत आहेत बरं त्याबद्दल मार्गदर्शन करा। मी भेंडीचं पीक 1.5 ते 2 वर्षापासून घेतो आहे, तर ते चांगल्या प्रमाणात मला त्याचा अनुभव आलेला आहे, तर त्याचं नियोजन कसं करायचं, त्याची काढणीपासून तर पूर्ण हे का तोडणीपर्यंत मार्केटिंग कसं करायचं हे पूर्ण मला त्याच्यातला अनुभव आलेला आहे। सर आम्हाला सांगा भेंडी या पिकामध्ये एका एकराला किती खर्च येतो बरं त्याबद्दल मार्गदर्शन करा। प्रति एकराला त्याची नांगरणीपासून तर पूर्ण काढणीपर्यंत आपल्याला त्याच्यातला 20 ते 25 हजार रुपये खर्च येतो एकराला। सर ज्या पद्धतीने आपल्याला खर्च येतो त्या पद्धतीने नफा देखील येतो, म्हणून आपल्याला प्रति एकर शुद्ध नफा किती मिळतो बरं म्हणजे खर्च वगैरे वजा करून? खर्च वजा कमी करून आपल्या एकराला कमीत कमी 80 ते 90 हजारपर्यंत एकरी खर्च येतो आपल्याला, आपल्याला मिळतो 80 ते 90 हजार रुपये। सर आपण भेंडी या पिकाची विक्री कुठे करता बरं, म्हणजे बाजारपेठ तुम्हाला कुठं उपलब्ध आहे त्याविषयी सांगा। मी बाजारपेठ आमच्या जिल्हास्तरावर 3 ठिकाणी आहे, शिरपूर, शहादा आणि नंदुरबार। भाव कुठं चांगला? जिथं भाव असेल मार्केटमध्ये तिथं आम्ही पाठवतो, एका दिवशी शिरपूरला, एका दिवशी नंदुरबारला, एका दिवशी शहादाला, जिथं भाव स्टेबल असेल तिथं पाठवतो आम्ही। सर जे आपल्या भारतातील शेतकरी आहेत, महाराष्ट्रातील शेतकरी आहेत, यांना भेंडी लागवड करायची असेल तर तुम्ही काय सुझाव देणार बरं त्यांना त्याबद्दल सांगा। अरे माझ्या शेतकरी बांधवांना एक सजेस्ट करतो की त्यांनी भेंडीची नियोजन करावे व त्यांनी अनुभव घ्यायचा भेंडीचा, दुसरं पीक सोडून त्यांना नक्कीच नफा मिळेल इतर पिकापेक्षा। सर तुम्ही आमचा कृषी नेटवर्कला खूप चांगली माहिती दिली आहे त्याबद्दल आपलं खूप खूपच धन्यवाद। हमारे चैनल से जुड़े रहने के लिए बहुत बहुत धन्यवाद। वीडियो अगर पसंद आई है तो उसे लाइक करें, शेयर करें
और हाँ, अगर आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को दबाना ना भूलें, ताकि आपको आने वाली वीडियोस के नोटिफिकेशंस मिलते रहें।